नमस्कार, मी प्रणाली पाटील, डिजिटल मार्केटर, व्लॉगर आणि यूट्यूबर। किती अभिमानाने सांगत आहे हे सगळं, पण ह्याचं श्रेय जातं सावित्रीबाई फुले यांना। त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना माझे नमन। तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये, अर्थात राहुल रांगोळी या चॅनलमध्ये। जी स्त्री स्वयंपाक करून मुलाबाळांना खायला घालते, जी अर्थार्जनासाठी नोकरीसाठी बाहेर पडते, तीच स्त्री आज भारताची प्रेसिडेंट आहे, द्रौपदी मुर्मू। कल्पना चावला, मिताली राज, इंदिरा नूई, अरुंधती भट्टाचार्य, सुषमा स्वराज असे कितीतरी नावं घेऊ, ज्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये नाव गाजवलेलं आहे। या महिलांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या हक्कांसाठी, त्यांच्या माहितीच्या अधिकारांसाठी आपल्या सावित्रीबाई फुले यांनी कितीतरी संघर्ष केलेला आहे, ज्याला आपण आज फेमिनिझम म्हणतो। आपण स्त्री पुरुषामध्ये समानता आहे असं म्हणतो। हे सगळं कोणामुळे झालंय? सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच। असे हे सगळे कामे यशस्वी करणारी स्त्री जेव्हा सजून धजून देवांसमोर किंवा कार्यक्रमाप्रसंगी रांगोळी काढते, तेव्हा वातावरण किती प्रसन्न करून टाकते। तर वळूया आपल्या विषयाकडे, तुमच्या लाडक्या विषयाकडे, रांगोळी। आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्या 3 स्टेन्सिल्स 3 वेगवेगळ्या प्रकारे काढून दाखवणार आहे। त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल। माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका। धन्यवाद।